सुहाणीला सगळं समजलं होतं. ती मनातच म्हणाली, "किती दिवस पळणार आहात सम्राट? कणिकाला माझी काळजी घ्यायला सांगणं हेच सिद्ध करतं की तुम्हीही माझ्यावर प्रेम करू लागलेत. फक्त मान्य करत नाही. हरकत नाही. एक दिवस तुम्ही स्वतःच कबूल कराल." इकडे सम्राट ऑफिसला पोहोचला होता, पण त्याचं मन सुहाणीतच अडकलेलं होतं. कॅबिनमध्ये बसून तो विचार करत होता. माहित नाही ती स्वतःची काळजी घेईल की नाही. तेवढ्यात मनातून आवाज आला, "इतकी काळजी वाटत होती तर तिला सोडून आलासच का?" नेहमीप्रमाणे त्याने तो आवाज दाबून टाकला आणि फाईल वाचू लागला. दुपारी त्याचा फोन वाजला. त्याने पाहिलं तर कॉल सुहाणीचा होता. तो थोडा अस्वस्थ झाला, पण लगेच फोन उचलून म्हणाला, "हॅलो?" सुहाणी प्रेमाने म्हणाली, "न सांगता का निघून गेलात सकाळी? माहितीये किती मिस केलं मी तुम्हाला. बरं, लंच केलं का? तुला काय मतलब आणि कोणत्या हक्काने मला फोन केलास? तुझ्या मर्यादेत राहा, समजलं?" इतकं बोलून त्याने फोन कट केला. फोन ठेवताच तो पुटपुटला, "या मुलीने तर हैराण केलं आहे." इकडे सुहाणी उदास झाली. दिवस सरला, रात्र झाली. रात्री 8 वाजता सुहाणीने पुन्हा कॉल केला. सम्राट त्रासून म्हणाला, "आता हिला काय समस्या आहे?" असं म्हणत त्याने फोन कट केला. सम्राट फोन उचलत नाही म्हणून सुहाणीने कणिकाच्या फोनवरून त्याला फोन लावला. सम्राटने फोन उचलताच सुहाणी म्हणाली, "माझा फोन का कट केला तुम्ही? जास्त भाव खाऊ नका आणि रात्री लवकर घरी या. जेवणासाठी मी तुमची वाट पाहीन." इतकं बोलून तिने फोन कट केला. सुहाणीने जितक्या लवकर यायला सांगितलं होतं, सम्राट मुद्दाम तितकाच उशिरा घरी पोहोचला. जवळजवळ रात्री 1 वाजता. त्याला वाटलं होतं सुहाणी जेवून झोपली असेल. त्याने दरवाजा उघडला, पण आत पाऊल टाकताच त्याला सोफ्यावर सुहाणी बसलेली दिसली, जी एखाद्या भावलीसारखी दिसत होती. तिला पाहताच सम्राटची पावलं तिथेच थांबली. तो मनातच म्हणाला, "पूर्ण हट्टी आहे ही. कितीही सांगितलं तरी काहीच फरक पडत नाही." इकडे सम्राटला पाहता सुहाणीच्या ओठांवर स्माईल आली. ती उठली आणि त्याच्याकडे चालू लागली. तिला स्वतःकडे येताना पाहून सम्राटच्या छातीत धडधड वाढली. "ही माझ्याकडे का येते?" तो काही समजून घेईपर्यंत सुहाणी त्याच्या अगदी जवळ आली आणि त्याच्या छातीशी बिलगली. तिने आपले हात त्याच्या पाठीवर गुंफले आणि म्हणाली, "आय मिस यू सो मच. याला एवढा उशीर का केला? मी किती वेळापासून तुमची वाट पाहते. इतक्या गोड बायकोला कोणी वाट पाहायला लावतं का?" ती किती आपुलकीने, किती निरागसतेने बोलली होती. त्या स्पर्शात सम्राट नकळत हरवत चालला होता. नकळतच त्याचे हात सुहाणीच्या कमरेभोवती आवळले गेले. दोघांच्या अंगातून एक शिरशिरी गेली. सुहानीने त्याला अजून घट्ट मिठी मारली. सकाळपासून त्याच्या मनातली अस्वस्थता तिच्या मिठीत येताच विरघळून गेली. सुहाणी अजूनही प्रेमाने बोलतच होती. "खूप मिस केलं मी तुम्हाला. संपूर्ण दिवसात एक तरी फोन करू शकला असतात ना? फक्त कणिकाला सांगून गेलात माझी काळजी घ्यायला. इतकी काळजी होती तर गेलातच कशाला?" ती वेड्यासारखी मनातलं सगळं बोलत होती. सम्राटलाही समजत नव्हतं. ना तो तिला दूर करू शकत होता, ना स्वतः दूर जाऊ शकत होता. त्याचं मन म्हणत होतं, सुहाणीने असंच बोलत राहावं आणि मी फक्त तिला ऐकत राहावं. तो काही बोलण्यासाठी ओठ हलवतो, पण तेवढ्यात समोरच्या काचेत त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. सुहाणीच्या इतक्या जवळ उभा असलेला तो आणि तिच्या कमरेभोवती घट्ट आवळलेले स्वतःचे हात. तो हादरला. मी हिच्या इतक्या जवळ कधी आलो? या मुलीच्या जवळ आलं की मी असा इतका बेभान का होतो? ज्या प्रेमाचा मला तिरस्कार आहे, तेच प्रेम तिच्यासाठी का जाणवतंय? क्षणात तो रागाने भरून गेला. त्याने सुहाणीला स्वतःपासून दूर केलं आणि एक शब्दही न बोलता खोलीकडे निघाला. सुहाणीलाही त्याच्याकडून अशीच अपेक्षा होती. तिने त्याच्या मागे जात विचारलं, "जेवण वाढू का?" सम्राट स्टडी रूमकडे जात म्हणाला, "नाही, मी खाऊन आलोय." तो आत जाणार इतक्यात मागून सुहाणीचा आवाज आला, "पण मी जेवली नाही. मी तुमची वाट पाहत होते. आपण दोघं एकत्र जेवू म्हणून." हे ऐकताच सम्राटचा संताप उफाळून आला. तो मागे वळला, तिच्या जवळ आला आणि तिचा हात पकडून म्हणाला, "मी तुला सांगितलं होतं का माझी वाट पाहायला? मी तुझ्यासोबत जेवेन असं बोललो होतो का? का जबरदस्तीने माझ्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न करतेस? मला तू अजिबात आवडत नाहीस, अजिबात नाही. किती वेळा सांगू, माझ्यापासून दूर राहा, माझ्या आयुष्यातून निघून जा. पण तू तर खूप हट्टी आहेस. कितीही नकार दिलास तरी तुला काहीच फरक पडत नाही. मी कंटाळलोय तुझ्यामुळे."
तो अजून बोलतच होता आणि तेवढ्यात सुहाणीने अचानक आपले ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. सम्राट पूर्णपणे स्तब्ध झाला. सुहाणीच्या या अचानक कृतीने त्याच्या संपूर्ण शरीरातून एक शिरशिरी गेली. डोळे विस्फारले, हात हवेतच थांबले. सुहाणीने त्याला प्रेमाने किस केलं. काही क्षणांनी ती दूर झाली. दोघांची नजरानजर झाली. सम्राटच्या डोळ्यात राग आणि तक्रार होती, तर सुहाणीच्या नजरेत खोडकरपणा आणि अथांग प्रेम होतं. ती मिश्किलपणे म्हणाली, "असं काय बघताय? आता न जेवता थोडीच झोपेन मी." असं म्हणत तिने ओठांवर जीभ फिरवली आणि निवांत जाऊन बेडवर आडवी झाली. बिचारा सम्राट चिडून म्हणाला, "बेशरम मुलगी." तो थेट स्टडी रूम मध्ये गेला आणि दरवाजा जोरात बंद केला. पण सुहाणीच्या ओठांचा स्पर्श अजूनही त्याच्या ओठांवर रेंगाळत होता. तिचा मंद गोड सुगंध त्याच्या मनात भरून राहिला होता. जितका तो विसरण्याचा प्रयत्न करत होता, तितकाच तो क्षण पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येत होता. शेवटी तो वैतागून शर्ट काढत म्हणाला, "मी घरी आलोच का? या मुलीने तर सगळ्या मर्यादा पार केल्या आहेत. हद्द आहे, हद्द." तेवढ्यात त्याच्या कानात सुहाणीचा आवाज घुमला, "हद्द नाही, बेहद्द आहे तुमच्यावरचं प्रेम." सम्राटने दचकून मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. तो कपाळावर हात मारत पुटपुटला, "ओ गॉड, हा आता तर मला हिचा आवाजही ऐकू यायला लागलाय. वेडं केलंय हिने." असं म्हणत तो आडवा झाला. रात्र हळूहळू सरत गेली. सकाळ झाली होती, पण सुहानी उठण्याच्या आधीच सम्राट घरातून निघून गेला होता. जवळपास 8च्या सुमारास सुहाणीची झोप उघडली. स्टडी रूमचं दार उघडं पाहून ती आत गेली, पण तिथे सम्राट नव्हताच. हे कुठे गेले इतक्या सकाळी? ती मनातच विचार करू लागली. ती बाहेर आली तेव्हा नोकराकडून तिला कळालं की सम्राट खूप लवकर निघून गेला होता. ती लगेच समजली की तो इतक्या लवकर का गेला आहे. काही वेळाने तिने सम्राटला फोन केला, पण त्याने फोन उचललाच नाही. पूर्ण दिवस असाच निघून गेला. संध्याकाळ झाली तोपर्यंत सुहाणीचा जवळपास 10 वेळा सम्राटला फोन करून झाला होता, पण प्रत्येक वेळी तो तिचा कॉल कट करत होता. दुसरीकडे अनुजा तिची औषधं घेऊन डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये पोहोचली. डॉक्टरने मुद्दाम तिला या वेळेला बोलावलं होतं, कारण त्यावेळी तिथे कोणीच नव्हतं. राघवही नव्हता. "गुड इव्हनिंग डॉक्टर," असं म्हणत अनुजा त्याच्या समोरच्या खुर्चीत बसली. "गुड इव्हनिंग अनुजा, आता कसं वाटतंय?" डॉक्टरने विचारलं. "आधीपेक्षा खूप बरं वाटतंय. असं वाटतच नाही की मला इतका मोठा आजार आहे." डॉक्टर खोटं हसत म्हणाला, "ही तर खूप चांगली गोष्ट आहे. बरं, औषधं आणली आहेत ना सोबत?" "हो हो डॉक्टर, ही घ्या." असं म्हणत तिने सगळी औषधं त्याच्या समोर ठेवली. औषधं पाहताच डॉक्टरांच्या कपाळावर आठ्या पडल्या. "बस इतकीच? अजूनही असतील ना?" तो औषधं चाळत म्हणाला. "नाही, फक्त हीच आहेत." अनुजाचं उत्तर ऐकून डॉक्टर मनातच म्हणाला, "यात तर ती गोळीच नाही जिच्यामुळे अनुजाचा मृत्यू होणार होता. पण मी तर ती दिली होती. मग ती कुठे गेली?" पण पुढच्या क्षणी तो स्वतःला सावरत म्हणाला, "काही हरकत नाही. तेव्हा नाही झालं तर आत्ता होईल." "काय झालं डॉक्टर? काही प्रॉब्लेम आहे का?" अनुजाने त्याचा चेहरा पाहत विचारलं. "नाही नाही, काही नाही. फक्त काही औषधं बदलावी लागतील. आता तू बरी होत आहेस ना, त्यामुळे डोस कमी करावा लागेल. एवढी औषधं घेण्याची गरज नाही. फक्त ही एक गोळी खायची." ती तीच गोळी होती जी अनुजासाठी घातक ठरणार होती. नकळतपणे अनुजाने पुन्हा मृत्यूच्या दिशेने पाऊल टाकलं होतं. आधी कसं तरी तिचं आयुष्य वाचलं होतं, पण यावेळी काय होणार हे काळच ठरवणार होता. इकडे 2-4 दिवस असेच निघून गेले. सम्राट रोज रात्री खूप उशिरा घरी यायचा. त्याला वाटायचं की सुहाणी त्याची वाट पाहणार नाही. पण प्रत्येक वेळी तो आला की ती त्याला सोफ्यावर बसलेली दिसायची. तो 1 वाजता येवो, 2 वाजता येवो किंवा 3 वाजता ती तिथेच असायची. ती फक्त एकच प्रश्न विचारायची, "जेवण वाढू का?" आणि सम्राट नेहमीचं उत्तर द्यायचा, "नाही, मी बाहेरच खाऊन आलोय." हे बोलून तो थेट स्टडी रूम मध्ये निघून जायचा आणि पुन्हा सुहाणीच्या उठण्याआधीच घराबाहेर निघून जायचा. तो त्रासलेला होता, पण सुहाणीही त्रासली होती. स्वतःसाठी नाही तर सम्राटसाठी. तो तिच्यामुळे उशिरा घरी येतो, नीट खात नाही, झोपत नाही आणि पुन्हा लवकर निघून जातो. हे सगळं तिला टोचत होतं. ती मनातच म्हणाली, "कदाचित माझ्याच प्रेमात काहीतरी कमी आहे. कदाचित खरं प्रेम माझ्या नशिबातच नाही." हे म्हणत तिने डोळे मिटले.
2 अश्रू तिच्या गालावरून ओघळले. काश तुम्ही माझं प्रेम पाहू शकले असते. काश तुम्ही माझ्या भावना समजू शकल्या असत्या. प्रेम तर तुम्हीही माझ्यावर करता, मग व्यक्त का करत नाही? माझ्यापासून इतकं दूर का राहता? ती हतबलपणे म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सम्राट एका खूप महत्वाच्या मीटिंगसाठी हॉटेलकडे जात होता. तो स्वतः गाडी ड्राईव्ह करत होता. नीट झोप न झाल्यामुळे त्याला डुलकी येत होती. अचानक त्याला झोपेचा जोरदार झटका आला आणि त्याचा तोल गेला. गाडी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या झाडाला जाऊन धडकली. पण त्याआधी सम्राटने स्वतःवर नियंत्रण मिळवलं होतं. त्यामुळे त्याच्या कपाळाला फक्त हलकीशी दुखापत झाली. त्याच्या गाडीच्या मागेच त्याच्या मॅनेजरची गाडी होती. तो लगेच धावत येऊन सम्राटची मदत करू लागला. काही वेळातच दोघेही मॅनेजरच्या गाडीतून हॉटेलमध्ये पोहोचले. मॅनेजर त्याला म्हणाला, "सर, अजून मीटिंग सुरू व्हायला वेळ आहे. तोपर्यंत तुम्ही फ्रेश होऊन या." मीटिंगसाठी हॉटेलमधला मोठा हॉल आधीच बुक केला होता, कारण बरेच इम्पॉर्टंट लोक येणार होते. सम्राटलाही त्याचं बोलणं योग्य वाटलं. तो वॉशरूमकडे निघाला. जाताना त्याने फोन मॅनेजरकडे देत म्हटलं, "मिस्टर मित्तलचा महत्वाचा कॉल येणार आहे. तू त्यांच्याशी बोलून घे." "ओके सर," मॅनेजर म्हणाला. सम्राट आत गेल्यानंतर थोड्याच वेळात त्याचा फोन वाजला. मॅनेजरने फोन उचलला तर समोरून सम्राटचे आजोबा रघुवीरजी बोलत होते. बोलता बोलता मॅनेजरने त्यांना सगळं खरं सांगून टाकलं. "काय? सम्राटचा अपघात? कसा? कुठे आहात तुम्ही दोघं?" रघुवीरजींना चहा द्यायला आलेली सुहानी हे सगळं ऐकत होती. ही बातमी ऐकताच तिच्या हातातून चहाचा कप खाली पडला. फोन लाऊडस्पीकरवर होता. समोरून आवाज आला, "आम्ही सनशाईन हॉटेलमध्ये आहोत आणि सम्राट सर." पण पूर्ण बोलणं ऐकण्याच्या आधीच सुहानी तिथून धावत बाहेर पडाली. मॅनेजर अजून म्हणतच होता, "तुम्ही काळजी करू नका, सम्राट सर पूर्णपणे ठीक आहेत." पण तोपर्यंत सुहानी निघून गेली होती. रघुवीरजी मागून ओरडले, "सुहानी थांब, पूर्ण बोलणं तर ऐक, तो ठीक आहे." आवाज ऐकून घरातील सगळे बाहेर आले. आराधनाजींनी विचारलं, "बाबा, काय झालं?" रघुवीरजी बाहेर जात जात सगळ्यांना सगळी गोष्ट सांगू लागले. त्यांनी हेही सांगितलं की सम्राट सुरक्षित आहे. फोन अजूनही सुरू होता आणि मॅनेजर त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकत होता. तोपर्यंत सुहानी गाडी घेऊन निघूनही गेली होती. "हे देवा, ही मुलगी कुठे गेली? ती स्वतःचं काहीतरी करून बसेल." आराधनाजी काळजीने म्हणाल्या. "लवकर दुसरी गाडी काढा," रघुवीरजी ड्रायव्हरला म्हणाले. ड्रायव्हर घाबरत म्हणाला, "सर, दुसरी गाडी अरविंद सर घेऊन गेलेत आणि एक गाडी सर्व्हिसिंगला आहे." हे ऐकून रघुवीरजी चिंतेत पडले. इकडे सम्राट वॉशरूम मधून बाहेर आला. मॅनेजरचा चेहरा पाहताच त्याला काहीतरी गडबड असल्याचं समजलं. "काय झालं? काय गोंधळ घातलास?" सम्राटने थेट विचारलं. मॅनेजरची अवस्था खराब झाली. तो अडखडत म्हणाला, "सर, मी." "सरळ मुद्द्यावर ये आणि लवकर बोल." सम्राट जवळपास ओरडलाच. मॅनेजरने एका दमात सगळं सांगून टाकलं. त्याने काय केलं आणि सुहानी गाडी घेऊन कुठेतरी निघून गेली आहे. हे ऐकताच सम्राट संतापून ओरडला, "व्हॉट? यू इडियट! हे काय केलंस तू? मला इतकी दुखापत झाली नव्हती जितकी आता तू करून ठेवलीयस. ओ गॉड, ही मुलगी ही ना?" असं म्हणत त्याने त्याच्या हातातून फोन हिसकावून घेतला. "हॅलो, हॅलो आजोबा." रघुवीरजींच्या कानावर सम्राटचा आवाज पडला. त्यांनी लगेच फोन कानाला लावला. "सम्राट, आम्ही सुहानीला थांबवू शकलो नाही. ती गाडी घेऊन वेगाने निघून गेली आणि आता घरात सध्या दुसरी गाडीही नाही." हे ऐकता सम्राट एका क्षणासाठी घाबरला. "तुम्ही काळजी करू नका, मी तिला शोधतो." हे बोलून त्याने फोन कट केला आणि ताबडतोब बाहेरच्या दिशेने धावत सुटला. घाबरल्यामुळे त्याच्या हृदयाची धडधड खूप वाढली होती. एक अनामिक भीती त्याच्या मनात निर्माण झाली होती. त्यामुळे त्याचा श्वासही विस्कळीत झाला होता. ही मुलगी कुठे गेली असेल? तिला काही झालं तर? नाही नाही, असं काही होणार नाही. मनातल्या मनात स्वतःच्या भावनांशी झुंज देत तो गाडीत बसला आणि सुहाणीला फोन लावला. पण तिचा फोन तर घरातच राहिला होता. आता तो आणखीनच बेचैन झाला होता. "फोन का उचलत नाहीस? हद्द आहे. इतकंही काय वेड्यासारखं वागायचं? पूर्ण गोष्ट न ऐकताच निघून गेली." खरं तर हे सुहानीसाठीचं त्याचं दडलेलं प्रेम होतं, जे हळूहळू शब्दातून बाहेर येत होतं. मनोमन तो तिच्या सुखरूप असण्याची प्रार्थना करत होता. इकडे सुहानी गाडी भरधाव वेगाने चालवत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू सतत वाहत होते.
सम्राटचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर सतत फिरत होता. कसे असतील ते, किती लागलं असेल त्यांना, स्वतःची तर काहीच काळजी नसते त्यांना. त्यांना काही झालं तर नसेल ना? नाही नाही, ती रडत रडत स्वतःशीच बोलत होती. त्याचबरोबर गाडीचा वेगही वाढवत होती. वारंवार गाडीचा तोल जात होता, पण तिला स्वतःची काहीच पर्वा नव्हती. तिला फक्त लवकरात लवकर सम्राटकडे पोहोचायचं होतं. बेचैनीने तिलाही वेढलं होतं आणि सम्राटलाही. वारंवार त्याच्या डोळ्यासमोर सुहाणीचा चेहरा येत होता. नकळत मनात वाईट विचार येत होते. कुठे शोधू तिला, कुठे जाऊ, फक्त ती ठीक असू दे. तोही गाडीचा वेग वाढवत म्हणाला. सुहाणीलाही आता काही भान उरलं नव्हतं. ती कुठे चालली आहे, कोणत्या दिशेने चालली आहे, हेही तिला कळत नव्हतं. डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. अनर्थाची भीती तिला पोखरत होती. प्रत्येक चेहऱ्यात तिला सम्राटच दिसत होता. कधी ती इकडे पाहायची, कधी तिकडे, आणि याच गोंधळात ती नो एंट्रीमध्ये शिरली. समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्या तिच्या गाडीला धडकता धडकता वाचत होत्या. सुहाणीलाही आता गाडी सांभाळता येत नव्हती. तेवढ्यात तिची नजर समोरून वेगाने येणाऱ्या ट्रकवर पडली, जो थेट तिच्याच दिशेने येत होता. कोणाला काही समजण्याच्या आधीच एक भीषण आवाज आला. धडाम. अरे अरे, अपघात झाला, अपघात झाला, मॅडमला बाहेर काढा लवकर, असं म्हणत लोकांची गर्दी जमू लागली. सम्राटही वेगाने गाडी चालवत होता. अचानक त्याला खूप बेचैनी जाणवू लागली. काहीतरी चुकीचं झालंय किंवा होणार आहे, हाच विचार त्याच्या मनात येत होता. नकळत त्याच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. तो स्वतःच हैराण झाला. मला का रडू येतंय? तिला काही? हा विचार त्याच्या डोक्यात येताच हृदय थरारलं. नाही नाही, मी काय विचार करतोय? तिला काही झालेलं नाही, तो स्वतःला समजावत होता. गाडी चालवत चालवत तो त्याच रस्त्यावर पोहोचला जिथे लोकांची मोठी गर्दी जमली होती. त्याची नजर बाजूला उभ्या असलेल्या ट्रकवर पडली. ट्रकची अवस्था पाहूनच समजत होतं की अपघात खूप भयंकर झाला आहे. सम्राटचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू आपोआप वाहू लागले. त्याने गाडी बाजूला थांबवली आणि खाली उतरला. आजूबाजूला अफरातफर माजली होती. पण सम्राटची हिंमत होत नव्हती, ना कुणाला काही विचारायची, ना पुढे जाऊन पाहण्याची. खरंच तो खूप भयंकर अपघात होता. 2 माणसं तिथून जात म्हणत होती. अरे बापरे, गाडी तर पूर्ण ट्रक खाली गेलीये, बिचारी मुलगी, देव असं मरण कुणालाही देऊ नये. हे शब्द सम्राटच्या कानावर पडले आणि त्याचे पाय डगमगले. जणू त्याच्या शरीरातून प्राणच निघून गेले होते. जड अंतःकरणाने थरथरत्या पावलांनी तो त्या गर्दीकडे पुढे सरकू लागला. वारंवार त्याच्या डोळ्यासमोर सुहाणीचा निरागस हसरा चेहरा तरळत होता. नकळत मनात वाईट विचार येत होते आणि त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू काही थांबत नव्हते. प्लीज देवा, मी जे विचार करतोय ते खरं ठरू देऊ नकोस. ती सुहाणी नसू दे. देवाकडे प्रार्थना करत तो गर्दी चिरत पुढे सरकत होता. त्याच्या हृदयाची धडधड इतकी वाढली होती की जणू छाती फाडून बाहेर येईल. सुहाणीचं हसणं, तिचं निरागस बोलणं, तिचा चेहरा, सगळं पुन्हा पुन्हा त्याच्या डोळ्यासमोर येत होतं. ही काही पावलं चालणं सुद्धा त्याच्यासाठी फार कठीण झालं होतं. त्या काही क्षणात तो स्वतः आतून कित्येकदा मरून गेला होता. तो जसा पुढे गेला तसा त्याला समोर रक्ताने माखलेला एक मुलीचा मृतदेह दिसला. चेहरा ओळखण्यासारखा नव्हता, पण ती सुहाणी नव्हती हे त्याला समजलं. हे पाहताच त्याने सुटकेचा निश्वास टाकला. जणू त्याचं हरवलेलं सगळं पुन्हा त्याला मिळालं होतं. तेवढ्यात एक माणूस धावत तिथे आला आणि त्या निश्चल मुलीला कवटाळून मोठ्याने रडू लागला. कुसुम, उठ ना, उठ, मला एकटं सोडून जाऊ नकोस, फक्त एकदा डोळे उघड, मी तुझं सगळं ऐकेन, तुझी प्रत्येक गोष्ट मान्य करेन, फक्त एकदा उठ. मी तर रागात असंच बोललो होतो की माझ्या आयुष्यातून निघून जा, पण मला काय माहित होतं की तू खरंच. हे बोलत तो माणूस हंबरडा फोडून रडू लागला. सम्राटला तिथे आणखीन थांबणं अशक्य झालं. त्याला त्याच्या स्वतःच्या शब्दांची आठवण झाली. माझ्यापासून दूर हो, माझ्या आयुष्यातून निघून जा. तो परत आपल्या गाडीच्या दिशेने वळला. डोळे अजूनही ओलेच होते. स्वतःचे शब्द आठवताच तो पूर्णपणे तुटून गेला. त्याला जाणवलं तो सुहाणीसोबत किती चुकीचं वागत होता. तिची काय चूक होती? ती तर माझ्यावर मनापासून प्रेम करते, आणि मी काय केलं? प्रत्येक वेळी तिच्या प्रेमाचा अपमान केला, तिच्या भावनांचा तिरस्कार केला. मी असं का केलं? तिच्या भावना का समजू शकलो नाही? मनातल्या मनात स्वतःलाच प्रश्न विचारत तो गाडीपाशी येत होता.
तेवढ्यात 2 माणसं बोलत जात होती. आजकाल अपघात खूप वाढलेत रे. आत्ताच एक मॅडम अशी भरधाव गाडी घेऊन गेली. मला तर उडवलंच असतं. कसा बसा वाचलो मी. त्यांचं बोलणं ऐकून सम्राट दचकला. कुठे ती सुहाणी तर नव्हती. तो लगेच त्यांच्या जवळ गेला. ऐका ना, तुम्ही ज्या मॅडम बद्दल बोलताय त्या कुठल्या दिशेने गेल्या? त्या दोघांपैकी एक जण म्हणाला, त्या तर तिकडच्या नो एंट्रीत शिरल्यात. तो रस्ता शहराबाहेर जातो. हे ऐकताच सम्राट क्षणाचाही विलंब न करता गाडीत बसला आणि त्या दिशेने वेगाने निघाला. समोरून भरधाव गाड्या येत होत्या. त्यांना चुकवत तो पुढे जात होता. मृत्यूचं एक दृश्य तो आधीच पाहून आला होता. आता आणखी काही वाईट पाहण्याची ताकद त्याच्यात उरली नव्हती. गाड्यांना चुकवत चुकवत तो शहराबाहेरच्या रस्त्यावर आला. पण ना सुहाणी दिसत होती ना तिची गाडी. पाणावलेल्या डोळ्यांनी तो पुटपुटला, मला माफ कर, मी तुझं मन दुखावलं. मी वेडा होतो, जो स्वतःच्या भावनांपासून पळत होतो. प्लीज मला इतकी मोठी शिक्षा देऊ नकोस. परत ये प्लीज. तो अजून बोलत असतानाच त्याची नजर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या सुहाणीच्या गाडीवर पडली. गाडीचा एका बाजूचा दरवाजा तुटून खाली पडलेला होता. हे पाहता सम्राटचं हृदय अक्षरशः थांबल्यासारखं झालं. त्याने झटकन गाडी बाजूला लावली आणि बाहेर पडून सुहाणीच्या गाडीच्या दिशेने धावत सुटला. तो गाडीच्या जवळ जातो, आत डोकावून पाहतो, पण आत कुणीच नव्हतं. सीटवर, स्टेअरिंगवर सगळीकडे रक्ताचे डाग लागलेले होते. ते पाहताच त्याला असं वाटलं जणू त्याचं सगळंच हरवलं आहे. सुहाणी, तो जोरात ओरडला. थोड्या अंतरावर उभा असलेला चहा विकणारा बऱ्याच वेळापासून सम्राटला पाहत होता. त्याला लगेच कळलं की हा कोणाला तरी शोधतोय. तो लगेच त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, काय झालं साहेब, कुणाला शोधताय का? सम्राट थरथरत्या आवाजात म्हणाला, हो, माझी बायको होती या गाडीत. तिचा काही पत्ता आहे का? आज पहिल्यांदाच सम्राटने सुहाणीला माझी बायको असं म्हटलं होतं. नाहीतर तो असंही म्हणू शकला असता की एक मुलगी होती. पण नाही, हे शब्द थेट त्याच्या हृदयातून बाहेर आले होते. चहा विकणारा म्हणाला, त्या मॅडमचा अपघात झालाय. एका ट्रक पासून वाचण्याच्या प्रयत्नात गाडी या झाडाला जाऊन धडकली. त्यांच्या डोक्यातून खूप रक्त वाहत होतं. हे ऐकता सम्राटची हालत खराब होते. त्याच्या डोळ्याच्या कडा पाणावतात, अश्रू गालावरून वाहू लागतात. तो माणूस लगेच म्हणतो, अहो साहेब, काळजी करू नका, सगळं ठीक आहे. हॉस्पिटल इथून लांब होतं म्हणून काही लोकांनी त्यांना जवळच्या नर्सिंग होम मध्ये नेलं आहे. हे ऐकता सम्राटच्या मनाला थोडासा दिलासा मिळतो आणि तो लगेच नर्सिंग होम कडे धाव घेतो. आज एका दिवसात तो किती वेळा जगला, किती वेळा मेला आणि किती वेळा तडपला. इतकी तडप त्याने अनुजासाठी कधीच अनुभवली नव्हती, जितकी सुहाणीसाठी होत होती. काही वेळातच तो नर्सिंग होम मध्ये पोहोचतो. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.